बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. विष्णू घाडे यांना कोकण साथ लाईव्हचा स्मार्ट लीडर पुरस्कार त्यांच्या मूळगावी गोवळ येथे त्यांना प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार माझा एकट्याचा नसून माझ्या गोवळ गावातील जनतेचा असल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या आहेत. त्याबद्दल काय सांगाल एकंदरच? आपण दैनिक स्वादमार्फत जो मला पुरस्कार दिला कोकण साथ या पुरस्काराच्या पाठीमागे हे जे माझे सगळे सहकारी आहेत, ग्रामस्थ कार्यकर्ते, यांनी जी आत्तापर्यंत मला साथ दिली, गेले 40 वर्ष सहकार्य केलं, त्याचाच हा एक परिपाक म्हणून आपण या दैनिक कोकण साथमधून मला पुरस्कार मिळाला. त्याबद्दल त्या कोकण साथचा मी सत्यशः आभारी राहीन आणि यापुढे अशीच या गावची सेवा माझ्या हातून घडावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर आज आत्तापर्यंत सातत्याने या गावातील ग्रामस्थांनी वेळोवेळी रात्री 12 वाजता असो 2 वाजता असो हाक मारल्यानंतर माझ्यासोबत येण्याची तयारी दर्शवल्यामुळे आपण आजपर्यंत या गावाची प्रगती करण्याचे प्रयत्न केले. कोणतं विकास काम असो की कोणताही प्रसंग असो, त्यावेळी रात्री 12 वाजता जरी मी सर्वांना हाक मारली तरी माझ्यासोबत येण्याची तयारी असल्यामुळेच आपण आजपर्यंत या गावामध्ये काम करू शकलो आणि यापुढे सुद्धा अशीच या गावातील ग्रामस्थांची किंवा सहकाऱ्यांची मला साथ मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मूळ मुद्दा जर विकासाचा म्हटला तर माझं पहिलं विकास म्हणजे शाळा. शाळा ही ह्या गावाचा विकास मानला जातो. जर शाळा सुंदर असेल, त्या शाळेमध्ये शिक्षक असतील चांगले, आजसुद्धा शिक्षकाबद्दल मी स्वतः बिडवंशी शिक्षण अधिकाऱ्यांशी बोलून जो आपल्या शाळेमध्ये शिक्षक जो कमी आहे तो सुद्धा आज मी त्या शाळेची आज पंचायत समितीमध्ये जाऊन एक शिक्षकाची मंजुरी घेतली. ही महत्त्वाचा मुद्दा असा की शाळेमध्ये शिक्षक नसेल तर मुलं अनाथ राहतील ह्याचा विचार करून आपण पहिल्यांदा विकास हा शाळेपासून सुरू होतो. नंतर शाळेच्या नंतरच गावाचा रस्ता, वीज ही मूलभूत गरजा आहेत. ह्या गरजेसाठी आपण पहिल्यांदा प्राधान्य रस्त्याचं देणार आहोत. यावर्षी 2 किलोमीटर 800 मीटर हा जो रस्ता काम करण्याची म्हणजे गाडी चालवण्याची स्थिती नाही, त्या रस्त्याचा सुद्धा पाठपुरावा मी माझ्यामार्फत करण्याचं सुरू केलेलं आहे. तो सुद्धा ॲडव्हान्समध्ये आपले कॉन्ट्रॅक्टर काम करतील अशी अपेक्षा आहे. त्या संदर्भात पालकमंत्र्यांशी माझी स्वतः चर्चा झाली, त्याप्रमाणे त्यांनी होकार दिला आहे
ह्या रस्त्याचं सुद्धा कामकाज येत्या महिन्यात सुरू होईल. त्यानंतर गोवळ सतीन ते तांबेवाडी हा जो रस्ता आहे 2 किलोमीटर, तो सुद्धा मुख्यमंत्री फंडातनं घ्यावा अशी सुद्धा मी विनंती केलेली आहे. तो सुद्धा रस्ता पुढच्या वर्षी मार्गी लागेल. सोमलेवाडी तो नांदोबा हा सुद्धा रस्ता मुख्यमंत्री फंडामध्ये घ्यावा अशी प्राधान्याने कामं मतदारसंघातला सोमलेवाडी मनसे घाडेवाडीतील साकव तो सुद्धा नारू दुरुस्त तो सुद्धा आज मी त्या साकवाची मंजुरी आजच्याच काल मीटिंगमध्ये घेऊन मंजुरी दिली. तो सुद्धा काम साकवाचं सुरू आहे. मतदारसंघातली 8 गावं सोडून सुद्धा मला सातत्याने ह्या देवगड तालुक्यात जे लोक आहेत माझे सहकारी त्यांचं सातत्याने काम करावं लागतं आणि ते माझ्या हातून घडावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.